देवी कवच हे पितामह भगवंता, या त्रैलोक्यात गुप्तता न कोणा याची वार्ता. ऐसे समाधान सांगावे हे तपस्वी महामुने, सर्व प्राणी मात्रा सुरक्षा कारणे. पुण्यप्रद ऐसे भगवतीचे देणे, आपण श्रवणी सादर बैसावे. प्रथम स्वरूप शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी भगवती, तृतीय चंद्रघटा आदिशक्ती, चतुर्थ स्वरूप कृष्मांडा असे. स्कंद माता पंचम, कात्यायनी षष्ठ, काळ रात्री सप्तम, अष्टरूप महागौरीचे. नवम सिद्ध दायिनी, नवदुर्गा स्वरूपिणी. ऐसे नावे स्तवुनी, मुनींना कथियेले ब्रह्मदेवे. चहूबाजूनी असेल अग्नी, प्रहार केला शत्रूनी. चुकला असेल मार्गक्रमणी, जाता शरण मातेला. शरण जाता मातेला, भय दुःख न उरे त्याला. थारा नसे अशुभाला, दुर्गेच्या कृपा प्रसादे. भक्तिभावे करिता दुर्गाचे स्मरण, भक्ता प्राप्त होई सुख समृद्ध जीवन. वंशवेल वाढेल जाण, कृपाछत्र लाभत असे. चामुंडा भगवती, प्रेतावरी आरूढिती. गजावर स्वारी, ऐंद्री भगवती. गरुड वाहन जिचे असे ती वैष्णवी. वृषभावरी माहेश्वरी, मोरावरी कौमारी. लक्ष्मी बैसली कमळावरी, भक्त रक्षणास तत्पर होऊनी. ईश्वरी देवी स्वरूपिणी, वृषावर आरूढ होऊनी. शुभ वस्त्र परिधान करोनी, हंसावर शोभत असे. ब्रह्मी माता हे नवदुर्गा भगवती, सर्वानुकूल सिद्धी. नाना अलंकार प्राप्ती, ममतेचे रूप तुझे. दिव्य रथावर आरूढ होणी, मुख क्रोधित करोणी. हाती शंख चक्र गदा शक्ती, हल मुसळ केली धारण. ढाल तोमर परशु हाती, त्रिशूळ कुंत शारंग सदैव संगती. सज्ज असे संग्रामास, दैत्यांते देहदंड देऊनी. भक्ता निर्भय करुणी, देवदेवता रक्षण कारणे. दुर्गा सज्ज जाहलीचे, नमो भगवती रौद्ररूपिणी. महाप्रचंड पराक्रम स्वरूपिणी, महाशक्ती अपूर्व उत्साह पाहुणी. भयहारी आमुचे, पूर्व दिशेस ऐंद्री भगवती. आग्नेयास देवता अग्नी, शत्रु भयंकरी बनवुनी. युद्धात रक्षी सदैव माते. वाराही देवी दक्षिणेसे, खडगधारिणी नैऋत्येस. वारुणी पश्चिमेस, मृगवाहिनी वायव्येस. सर्वदा रक्षो आम्हा ते, कौमारी देवी उत्तरेस. शूलधारिणी ईशान्येस, ब्रह्माणी आकाशी. वैष्णवी भूमिसी राक्षसी, दाही दिशांना भगवती. आरूढ होऊनी प्रेतावरती, जया बाजूस मातृशक्ती. विजय हो सदा त्यांचा, वाम बाजूस देवी अजिता. दक्षिणेसे अपराजिता, शिखरे वारी उद्योतिनी माता. मस्तक रक्षो उमादेवी, मालाधारी ललाटाचे. यशस्विनी भिवयांचे, त्रिनेत्र भुकुटीचे. नासिका रक्षी यमघंटा, भ्रूमध्याचे रक्षण शंखिनी. कर्णांचे द्वारवासिनी, भालाचे कालिका स्वरूपिणी. रक्षी शांकरी कर्णमुळा, सुगंधा देवी नासिकेचे. चर्चिकावरच्या ओटाचे, अडकृत कला अधराचे. जिव्हा रक्षी सरस्वती, कौमारी देवी दंताचे. चंडिका कंठ प्रदेशाचे, चित्रघंटा घाटीचे. टाळू रक्षी महामाया, कामाक्षी रक्षी हनुवटी. सर्व मंगला रक्षण वाचेचे. भद्रकाली मानेचे, मेरुदंड रक्षी धनुर्धारी. नीलग्रीवा बहीकंठाचे, नलकुबरी कंठी नळीचे. खडंगिनी खांद्याचे, दोन्ही बाहू रक्षी वाधारिणी. स्तना रक्षो महादेवी, मना शोकविनाशिनी देवी. हृदया ललिता देवी, उदरा रक्षी शूलधारिणी. कामिनी रक्षी नाभिसी, गुहेश्वरी रक्षी गुह्य भागासी. पुतना कामिका रक्षी लिंगासी, गुद रक्षी महिषवाहिनी. दंडनिते हात रक्षी अंगुली अंबिका रक्षी. शूलेश्वरी नखा रक्षी कुक्षी ते कुलेश्वरी. कटिभाग रक्षी भगवती, विंध्यावासिनी गुडघे रक्षी. महाबला देवी जांगा रक्षी, रक्षावी कामपूर्णा. नारसिंही संभाळी घोट्याशी, पायम पृष्ठ तेजसी रक्षसी. श्रीदेवी रक्षी पातांगुलीसी, रक्षी तळवे तलवासिनी. दृष्टंकरारी नखांची, ऊर्ध्वे केशनी केसांची. वागीश्वरी त्वचेची, संरक्षसी केसमुळे कौबेरी. चरबी मांस हाडे मज्जा रक्त, मरी रक्षण पार्वती माते. अंतराशी काळ रात्री, पित्ताचे मुकुटेश्वरी. रक्षण करी पद्यावती रक्षी, पद्यकोश चूडामणी ती कप संरक्षी. ज्वालामुखी रक्षी नखतेजासी, अभिद्या रक्षी सर्व संदेशी. शुक्र तेज रक्षी ब्रह्मानी, सावली धरील छत्रेश्वरी. मन बुद्धी अहंकाराचे, रक्षण करी धर्माचारिणी. प्राणापान रक्षो व्यान, उदान समानही. अवयव रक्षी वज्रहस्ता, प्राण कल्याण शोभना. रूपगंध शब्दस्पर्श रसादी, समूह जात असणारी योगिनी. सत्वरज तमोगुण रक्षी नारायणी सदा.
वाराही रक्षी आयुष्याते, वैष्णवी रक्षी धर्माते, विद्याधन यश कीर्तीचे, चक्रिणी रक्षण करी, इंद्रणी रक्षी गोत्राचे, चंडिका देवी पशूंचे, महालक्ष्मी पुत्राचे, भैरव पत्नी ते रक्षी, पंथाशी सुपता रक्षो, मार्गक्षेम करी रक्षो, राज दरबारी रक्षी महालक्ष्मी, सर्व बाजू रक्षी विजयाती, नसे स्थान कवचातले, रक्षणरहित असे जेतू, पापनाशिनी जयंती ते, विजयशालिनी रक्षण करे, जे जाणती आपले हित, तयाने कवच स्मरावे नित्य, अर्थलाभ घडो तेथे, सर्व इच्छा पूर्तीचा, ठाई ठाई जय असे, लाभ सर्वत्र होत असे, कामाची जी योजना असे तत्काळ सिद्ध होईल, कवच पठने सुरक्षित निर्भय व्हावे, जगात अपराजित राहावे युद्धात, त्रैलोक्यांत पूजनीय मंगल कवच हे देवीचे, दुर्लभ असे देवांना त्रिकाळी पठन भक्तीने, तोणार सुभग होत असे, देवी तया प्रसन्न ठेवील, त्रिलोकी निर्भय राहील, शतवर्षे आयुष्य लाभील, अपमृत्यू नये कदा, नाशती व्याधी साऱ्या, कोड मृगी सारक्या, सर्व प्रकारची भयंकर विषय निश्चित जाती निघून, जारण मरण संमोहन, मंत्रतंत्र प्रयोग दारुण, भूचर खेचर जलचर नाशती जलदेवता, सहज कुलजा माला, डाकिनी शाकिनी तथा, अघोरा डंखिनी किंवा भयंकर पिशाचिनी, भय ना भूता प्रेतांचे, राक्षस गंधर्व पिशाच, कुमांड भैरव वेतालच, भय जाईल तयांचे, कवच हृदयी जया, पाहता पळती तया, होतसे राजा समान्य, सतेज यशवान तो, यश वाढे तयाचे, कीर्ती भूमंडळी त्याचे, पठन सप्तशतीचे, कवचही वाचावे, जे हे मनो गावे वाचती, तयांची होईल यश कीर्ती, त्याचे पुत्र पौत्रादी जगती, आनंदात नांदती, देवांना दुर्लभ जे नित्य भक्ता साध्य होत असे, ते पावे दिव्य रूपाशी, तो भोगी सौख्या देवी सवे. श्री देवी कवच संपूर्ण. आता आपण बघूया अर्गला स्तोत्र. मार्केंडीय उवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा तुझ्या रूपाते नमस्कार असो. जय जयकार असो तुझा भूतमात्राविषयी तुझी आस्था, सर्व चराचरावरील तुझी सत्ता काल रात्री नमोस्तुते. मधुकैटभ राक्षसा मारुनी ब्रह्मदेवाला निर्भय करुणी सुख यश आम्हासी देऊनी करी नाश दुर्वृत्तींचा. महिषासुराचा वध करुणी भक्ता निर्भय करुणी सुखी केलेसे तू जननी नाश करी दुर्वृत्तींचा. रक्तबीज राक्षसास चंडमुंड दैत्यास ठार मारिलेच निर्भय केले देवांना. शुंभ निशुंभ राक्षस गण धुम्राक्ष दैत्यास जाण दाखवून त्यास गगन ठार मारी. हे सौभाग्यदायिनी दोन्ही कर जोडिनी करी तो प्रार्थना वंदन करोनी नमितो आम्ही नडक भावे. समस्त शत्रूंचा नाश करोनी भक्तांचे मंगल करोनी सुख यश त्या देवोनी करी नाश दुर्वृत्तींचा. जयाची भक्ती तुझी या चरणी त्यांच्या पापाचे क्षालन करोनी पुण्यवान बनवणी सुखी करी तू माते. रोगनाशिनी चंडिके भूतलावर भक्त तुझे पूजिता तुझला भक्ती भावे. त्यांचे व्याधी हरण करत असे हे भगवती. माते पूजतात ते पूज सातत्याते सुख देऊनी त्यांते. नाम तुझे वरदायिनी सौभाग्य देऊनी आम्हाते. आयु देऊनी भक्तांते आरोग्य देई माते. कृपा करी तू आता तुझी या भक्तांप्रती. जे अनिष्ट चिंती तयाचा पराजय करुणी निश्चितती. सामर्थ्य देई आम्हाते देई संपत्तीचे भंडार करुणी कल्याण निरंतर. यश सुखाचे आगर नष्ट करी पापी वासना. देवदानव शत्रू असोनी शिरोभूषणे ठेवती तुझिया चरणी. यश सुख आम्हा देऊनी उद्धार करी आमुचा. विद्या यश लक्ष्मी देई आमुच्या कल्याणाची काळजी वाही. आम्हा तू अभय देई समस्त भक्तांना मातृभावे. दृष्ट दैत्यांचा अहंकार हरी वात्सल्य प्रेम तुझे पाजरी. यश सौख्य देऊनी जय करी करी तू नाश अमंगलाचा. ब्रह्मदेवाने चार मुखांतून देवी तुझ प्रशंसून चतुर्भुज नाम देऊन प्रत्यक्ष परमेश्वरी अवतरली. साक्षात विष्णू भगवान तुझी या शौर्याचे करुणी गाण. वंदितात तुझे चरण जगदंबिके भगवती. हिमालय कन्या पार्वती प्रत्यक्ष भगवान शंकर तिचे पती. तेही करीती तुझी स्तुती चरण तुझे वंदोनीय. सहस्राक्ष इंद्रदेवता आदराने गायली तुझी गाथा. तुझी या चरण नमवनी माता देई यश आम्हाते. प्रचंड दैत्य भुजा दैत्यांची दृष्ट अहंकार रूपे त्यांची. छाटिलीसी मुंडकी दृष्टांची निर्भय केलेस तू आम्हा. उदंड आशीर्वाद देई मातृभावे कल्याण करी. अमंगलाचा नाश करी पूर्ण करी मनोकामना. जेसी माझी मनोवृत्ती तेसीची लाभो मा पत्नी. संसार सागरा साथ देई वाढवी कुल प्रतिष्ठा.
प्रथम करी अर्गला स्तोत्र पठन, तत्पश्चात महासप्तशतीचे अध्ययन. सिद्धीस जाते आपले जीवन, संपत्ती कीर्ती मिळते तत्वता. श्री अर्गला स्तोत्र संपूर्ण. आता आपण बघूया कीलक स्तोत्र. मार्कंडेय उवाच. विशुद्ध ध्यान देह याचे, त्रिवेद स्वरूप त्रिनेत्र याचे, चंद्रकोर धारण मस्तकी याचे, वंदितो आम्ही शंकर देवता. मंत्र सिद्धी करण्याकरता अडथळे येता मार्गावरता, कीलक स्तोत्र पठन करता शाप मुक्ती मिळत असे. कीलक मंत्र सिद्ध तैसेचे इतर मंत्र ही पुण्यप्रद. जे कार्य सिद्धीस सहाय्य होत एकदाच पठनाने. ना मंत्राची आवश्यकता, नाही औषधांची महत्तता, नाही कोणता मंत्र जपता, केवळ सप्तशती पाठाने कार्य सिद्ध होतं. इच्छित कार्यसिद्धी रीता मंत्र सप्तशती यांतील काय साम्यता, जनांच्या मनीच्या शंकेकरिता गायली महत्तता शंकराने. सप्तशती पाठमंत्रात गुप्त असल्याचे महादेव सांगत, पुण्य कधीही नाही संपत इतर मंत्रांसारिखे. कृष्ण पक्षाच्या अष्टमीस चतुर्दशी या तिथीस गुप्त मंत्राचा पाठ करून विशेष फलदायी होत असे. श्री भगवान शंकरांनी स्तोत्र रूपात बांधोनी भक्तांना तो प्रसाद देऊन कृपा दिली भगवतीची. विधिवत पाठ केला असता शापोद्वार होई तत्वता. शिवगणात सामील होता गंधर्व नगरी निवास लाभतो. या पाठाने सिद्ध होऊन विश्वात नसे भीती तयाला कशापासून. सहा संचार करोनी मोक्ष प्राप्त होत असे. सर्व माहिती घेऊनही ध्याना तरच करावे पाठ साधना. तसे न केल्यास भक्तगणा नाश होई सर्वदा. जगदंबा प्रसादाते स्त्रियांस सौभाग्य लाभते. देवी आशीर्वादास देते पाठ भक्तीने केल्या. सप्तशती पाठ मनात केल्यास त्याचे फळ दीर्घकाळास. उच्च स्वरे पठन केल्यास फळ लाभे शीघ्रता. भगवती कृपा होता ऐश्वर्य सौभाग्य आरोग्य लाभता. संपत्ती मिळते तत्वता, नाश करी शत्रूंचा. श्री कीलक स्तोत्र संपूर्ण. तुम्हाला हे स्तोत्र आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.